महामहिम राज्यपाल रमेश बैस साहेब उपस्थित आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, त्याचबरोबर आनंदराज आंबेडकर जी, सुजात आंबेडकर जी, पालकमंत्री दीपक केसरकर जी, मंगल प्रभात लोढ़ा जी, खासदार अविनाश, खासदार राहुल शेवाळी जी, त्यांचे वाढदिवस आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो, अविनाश महातेकर जी, उज्ज्वल निकम जी आणि आपले डॉक्टर राहुल भोते जी, जयदीप आहे वाडे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि सर्व उपस्थित बांधव भगिनी आणि पत्रकार, आज सगळीकडेच महामानव बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये जल्लोषामध्ये श्रद्धेने आणि भक्तिभावाने आपण साजरी करतो। खऱ्या अर्थाने आज आपला देश जगामध्ये एक सशक्त लोकशाही म्हणून उभा आहे, याचं सगळं श्रेय जे आहे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाला जाते, बाबासाहेबांनी लिहिलेली घटना आहे त्याला जाते। परंतु बाबासाहेबांची ओळख केवळ तेवढ्यापुरती मर्यादित आपल्याला ठेवता येणार नाही, कारण त्यांचं कार्य आहे चौफेर आपण पाहिलेला आहे। बाबासाहेब स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते, ते अतिशय हुशार अर्थतज्ञ होते, तत्वज्ञानाचे अभ्यासक होते, पत्रकार होते, वकील होते, दलित चळवळीचे नेते होते, दलित चळवळीचे प्रेरणा स्रोत देखील होते। एकाच आयुष्यामध्ये त्यांनी एवढं अचाट आणि अफाट कार्य केलं की अनेकांना ते सात जन्मातही शक्य झालं नसतं, अशा प्रकारची मोठी प्रगल्भ अशी बुद्धिमत्ता लाभलेले एक ते आपले महान नेते होते। महाडचा सत्याग्रह असू द्या, मंदिर सत्याग्रह असू द्या, पुणे करार असू द्या, स्वतंत्र मजूर पक्ष, दलित शिक्षण संस्थेची स्थापना असू द्या, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना असू द्या, अशा कितीतरी बाबासाहेबांनी त्यावेळेस केल्या, त्यामुळे आज आपण एक सुधारलेला समाज म्हणून ओळखला जातो। खरं म्हणजे बाबासाहेबांनी दिलेल्या वंचितांच्या शोषितांच्या कल्याणाचा समानतेचा विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी आपलं सरकार देखील पहिल्या दिवसापासून काम करत आहे। समाजातील सर्व घटकांना विकास प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून देखील विविध संस्था आणि विविध योजना आपण सुरू केल्या आहेत। यामध्ये सामाजिक आणि खऱ्या अर्थाने या माध्यमातून बाबासाहेबांची शिकवण प्रत्यक्षात आणण्यासाठी हे आपल्या सगळ्यांचं सरकार प्रयत्न करत आहे। सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून राज्यात 441 वसतिगृह, 90 निवासी शाळांमध्ये 61,500 विद्यार्थ्यांची निवास व भोजनाची चांगली उत्कृष्ट व्यवस्था, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांना परदेशामध्ये उच्च शिक्षणामध्ये प्रोत्साहन दिलं जातं, ही योजना आपली आहे। त्या शिष्यवृत्तींची संख्या 10 करण्याचा निर्णय देखील आपण घेतला। युवकांना बार्टी मार्फत प्रशिक्षण आणि रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल उपलब्ध करून देण्याचा निर्णय देखील आपण घेतला। मगाशी आनंदराज यांनी सांगितलं, जे बार्टीचे 861 विद्यार्थी होते, कोटा 200 विद्यार्थ्यांचा होता, ते गेले अनेक दिवस या ठिकाणी मागणी करत होते। कालच आम्ही तो निर्णय घेतला की 861 जे विद्यार्थी बार्टीचे आहेत त्यांना तो फेलोशिप मिळेल, जवळपास 200 कोटी रुपये त्याचा पुढील खर्च होतो आहे।
परंतु शेवटी विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये हीच भावना सरकारची आहे आणि म्हणून अनेक योजना ज्या आहेत अनेक योजना ज्या पूर्वी बंद होत्या त्या आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या पुढे नेल्या आहेत त्याला चालना देण्याचं काम आपण करतो आहोत आणि म्हणून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती फ्रीशिप स्वाधार योजना यासारख्या योजनांचा लाभ देखील मिळतो आहे मागासवर्गीय कल्याणासाठी विविध महामंडळांमार्फत रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत या योजनांसाठी जवळपास 20 ते 22 हजार कोटींचा खर्च आपण सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपल्या या समाज बांधव भगिनींसाठी हे सरकार करतो आहे ही देखील मोठी बाब आहे बाबासाहेबांनी प्रत्येक घटकाचा बारकाईने अभ्यास केला शेतकऱ्यांच्या स्थितीचाही त्यांनी विचार केला होता पीक घेण्याची पद्धत असेल पाण्याची उपलब्धता असेल त्याचबरोबर उत्पादकतेमध्ये वाढ असेल माल साठवून ठेवण्याची क्षमता असेल शेतमालाची विक्री असेल शेतमालाचा भाव काय मिळाला पाहिजे असे अनेक विषयांचं त्यांनी अभ्यासपूर्ण त्यांचे लेख देखील त्यांनी लिहिलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने त्याचा उपयोग देखील आपल्याला सरकार चालवताना आपल्याला करता येतो शेवटी काही त्यावेळेस त्यांनी ज्या काही जे काही विचार मांडले ज्या काही पद्धती अवलंबता येतील अशा प्रकारचे विचार त्यांनी मांडले त्याचा प्रत्यक्षामध्ये आपल्याला सरकारमध्ये सर्वसामान्य लोकांना शेतकऱ्यांना न्याय देताना जरूर उपयोग होतोय आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की बाबासाहेबांची जयंती पाडवा हे सगळे जे काय सण आहेत उत्सव आहेत ते देखील आपण सरकार म्हणून आपण आपल्या सगळ्यांचा सण उत्सव गोड झाला पाहिजे म्हणून शासनाने आतापर्यंत कधी निर्णय घेतला नव्हता परंतु आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला आणि कालच मी त्याचा आढावा देखील घेतला की आंबेडकर जयंतीपर्यंत ते त्याची पूर्तता झाली पाहिजे अशी भूमिका आणि भावना सरकारची होती मी थेट लाभार्थ्यांशी देखील विसरून बोललो काही लोक मला स्वतः भेटले त्यांनी समाधान व्यक्त केलं की सरकारने चांगला निर्णय घेतला आणि फक्त बोलून नाही तर प्रत्यक्ष सरकारने देखील आम्हाला या आनंदाचा उत्सव साजरा करायला हात पुढे केला ही देखील या ठिकाणी सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय चांगली बाब आहे आणि म्हणून यामध्ये आपल्या बाबासाहेबांचा जयंती सोहळा प्रत्येक घरामध्ये साजरा पाहिजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य यावं आणि म्हणून प्रत्येकाचा सण उत्सव गोड व्हावा यामागे एवढीच माफक अपेक्षा आमची होती आणि म्हणून हिंदू मिल जे आपलं स्मारक होतं आहे त्यामध्ये खरं म्हणजे मगाशी उपमुख्यमंत्री देखील म्हणाले मी देखील आम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर दोनदा त्याचा आढावा घेतला प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष इथं पाहिल्यानंतर कामाला देखील गती दिली आता आपल्या कमिटीने पुतळ्याची देखील पाहणी केलेली आहे आता मला वाटतं कुठली अडचण येणार नाही आनंदराज आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपण एक बैठक घेऊ त्यामध्ये काही त्रुटी असतील त्या दूर करू त्याचबरोबर मला आदरणीय प्रकाश आंबेडकर बाळासाहेब आंबेडकरांनी देखील मी आणि केसरकर दोघंही होतो त्यांनी देखील यामध्ये काही सूचना केल्या इंटरनॅशनल स्कॉलरसाठी देखील आपल्याला यामध्ये अध्यावत असं अभ्यासिका टाईप काय करता येईल या दृष्टीने म्हणजे ज्या आपले लोक बाहेर जातात परंतु बाहेरचे विद्यार्थी देखील इथं येऊन पाहिलं पाहिजे त्यांना देखील हेवा वाटला पाहिजे जगाला हेवा वाटेल असं बाबासाहेबांचं स्मारक आपल्याला करायचं आहे आणि म्हणून त्यासाठी सरकार कुठेही कमी पडणार नाही जे जे आपल्याला आणखी त्याच्यामध्ये जे जे काही भर टाकायची आहे ती पूर्ण भर यामध्ये टाकण्याचा निर्णय आपण घेऊ त्यामध्ये शेवटी हे आपलं सगळ्यांचं काम आहे आणि मगाशी जसं म्हटलं की आपल्या इतर देशांची म्हणजे अमेरिकेसारख्या देशाची देखील अर्थव्यवस्था त्यांच्यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे तशाच मोठ्या देशांचे परंतु अशा स्पर्धात्मक युगामध्ये आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था 11 वरून 5 क्रमांकावर आणण्याचं काम या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं आणि ते देखील म्हणतात की ही आपली अर्थव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी देखील बाबासाहेबांनी लिहिलेली घटना त्यांचं संविधान हे देखील मार्गदर्शक ठरतं आहे आणि म्हणून बाबासाहेबांचं योगदान जे आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्याचबरोबर ठिकाणी बौद्धजन पंचायत समितीसाठी देखील आपण जी इमारत आहे ती इमारत आनंदराज आपण मगाशी म्हणालात ते 25 कोटी रुपये त्याला देखील आपण देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि देखील काहीतरी आपलं स्मारकाचा जो विषय आहे त्याला देखील आपण
काही कुठे कमी पडणार नाही याची आपण खात्री बाळगा। आणि म्हणून एवढंच मी या प्रसंगी सांगेन की हा बाबासाहेबांच्या नावाचा पुरस्कार तो देखील 3 वर्ष जो राहिलेला आहे तो देखील तात्काळ दोन्ही पालकमंत्री इकडे आहेत, आपण तात्काळ त्याचं नियोजन करा आणि ते देखील आपण तात्काळ तो कार्यक्रम आयोजित करू। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातलं समाजाची निर्मिती करणं हेच आपल्या सरकारचं ध्येय आहे। आणि म्हणून बाबासाहेबांनी जी शिकवण दिली की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि म्हणून एक संघर्षमय जीवन ज्याने ज्याने जगलं त्याच्या मागे काही बाबासाहेबांची प्रेरणा आहे, त्यांनी त्यांची शिकवण आहे। आणि म्हणून सर्वसामान्य घरातला माणूस देखील, शेतकरी कुटुंबातला माणूस देखील या देशाचा मुख्यमंत्री, या देशाचा प्रधानमंत्री देखील होऊ शकतो आणि या राज्याचा मुख्यमंत्री देखील होऊ शकतो, हे एवढंच हे फक्त याच्या पाठीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा आहे, त्यांची शिकवण आहे। आणि म्हणून आज आपलं देखील ध्येय तेच आहे, सुशासनाचं आणि कल्याणकारी राज्याचे समाधान नागरिकांना देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही कटिबद्ध आहोत। आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारानेच आमची पुढची वाटचाल सुरू राहील अशी ग्वाही देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो। मानवमुक्तीचा संदेश देणाऱ्या या महामानवाला मी पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम। धन्यवाद साहेब, खूप खूप।